म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या सुंदरबाईच्या गळ्यातला हार आहे तो, तसा अख्ख्या गोव्यातल्या गळ्यातला हार कला अकादमी आहे. मला गोव्याची लँग्वेज भाषा खूप आवडते ऐकायला. कोकणी त्यातल्या शिव्या सुद्धा ऐकायला फार गोड वाटतात. खूप सुंदर वास्तू आहे, त्यामुळे मी तिकडे जाऊन एक थोडासा पाया पडतो त्या वास्तूला आणि येतो. त्यामुळे गोव्याचं कनेक्शन हा फार जुना आहे. नमस्कार, येवकार तुमकां दिवाळीचे खाशेले कार्यावळीन. आनी आमी आतां सद्या मुलाखत घेवपाक आयिल्ले आसा एका अशा मनशाची जाका पुराय महाराष्ट्र, गोवा न्ही जाल्यार पुराय भारत आतां वळखुपाक लागला तांच्या सिरियलाक लागून. आनी ही मुलाखत आमी मराठीन घेवपाची ट्राय करतले, इंग्लिशीनूय घेवपाची ट्राय करतले. म्हाका मराठी येना म्हणटकर आनी तांकां कोंकणी येना म्हणटकर इट विल मिसमॅच. सो इंग्लिशीनूय आमचे बरोबर आसा समीर चौगुले. नमस्कार. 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 तुम्हाला महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम म्हणून ओळखलं जातं. अर्लियर यू आर समीर चौगुले. सो इज समीर चौगुले अ ब्रँड इन हिमसेल्फ ऑर यू आर महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम समीर चौगुले? नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्राची हास्य जत्रा हा एक ब्रँड झालेला आहे. लोकांचा दिवस महाराष्ट्राची हास्य जत्रा इमेज जे बघितल्याशिवाय जात नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की समीर चौगुले हा ब्रँड झालेला आहे. मला असं वाटतं की नेहमी प्रोडक्ट, नाटक, चित्रपट हा खूप मोठा असतो आणि त्यानंतर त्यातले कलावंत मोठे असतात. तर मी याआधी जो 5,000 नाटकांचे प्रयोग केलेले आहेत. त्याच्यानंतर अनेक वर्ष लिखाण करतोय. गेली जवळजवळ 28 वर्ष या इंडस्ट्रीत आहे. पण या करोनाच्या काळामुळे काय झालं की हास्य जत्रेंनी इतकं मनामनात स्थान मिळवलं लोकांच्या की हसणं किती महत्त्वाचं आहे हे करोना काळात लोकांना कळलं. आणि त्यामुळे असं म्हणता येईल ना, ब्लेझिंग इन डिस्गाईज असं झालं आणि लोकांना हास्य जत्रेची सवय लागली, चटक लागली असं म्हणता येईल खरं तर. आणि तो त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य अंग झाला. तुम्ही लेखक पण आहात आणि यू आर ऑल्सो रायटिंग द स्किट and you also acting in other people's skit. So is there any time जेव्हा तुम्हाला वाटतं की या स्किटमध्ये मी लिहिलेल्या स्किटमध्ये मीच असायला पाहिजे होतं? नाही, मी जेव्हा वेन आय राईट फॉर माय सेल्फ आय एम मोर कम्फर्टेबल बिकॉज आय नो व्हॉट आय एम गोइंग टू डू. दुसऱ्यांच्या स्किट लिहिताना ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्हनी लिहितात. त्यामुळे मी जेव्हा माझ्यासाठी स्किट लिहितो त्यावेळेला मला माझ्यातला रायटर पण कॉम्प्लिमेंट करत असतो आणि मी जेव्हा परफॉर्म करतो तेव्हा त्या लेखकाला, त्या रायटरला माझ्यातला ॲक्टर कॉम्प्लिमेंट करत असतो. त्यामुळे मला माहिती असतं की इथे मी हे करणार आहे म्हणून. पण तरीसुद्धा अशी वेळ येते की दुसऱ्या लेखकांनी लिहिलेलं सुद्धा तुम्हाला लिहावं लागतं. पण त्यावर सुद्धा आमच्याकडे खूप तशी फ्रीडम आहे. मी माझे काही पॉइंटर्स किंवा हे आमचे सचिन गोस्वामी यांच्या गायडन्स खाली त्यात इनपुट्स टाकू शकतो आणि माझ्या पद्धतीने माझ्या पर्सनॅलिटीला कसं सूट होईल ते कॅरेक्टर, लेखकाला कुठलं कॅरेक्टर म्हणा त्या पद्धतीने मी ते मोल्ड करू शकतो. आर यू कॉमेडी बाय लाईक म्हणजे तुमच्या स्वभावात तुम्ही कॉमेडी आहात की जस्ट बिकॉज ऑफ रायटिंग अँड ॲक्टिंग यू आर अ कॉमेडी? नाही, मी मुळात कॉलेजपासून तसाच आहे, थोडासा खोडकर आहे. म्हणजे मी बाहेर असताना खूप साधा आणि सिम्पल असतो. पण मूळचा स्वभाव मला माहिती ना, आपले सगळे दादा कोंडके, चार्ली चॅप्लिन आहेत, ह्या सगळे पु ल देशपांडे लेखक आहेत, या सगळ्यांना मी देव मानलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये एक सोंगाड्या असतो आणि तो सोंगाड्या त्यांना खूप काम करायला मदत करत असतो. तर तो सोंगाड्या माझ्यात थोडाफार आहे आणि तो मला नेहमीच मदत करतो. तुम्ही जर म्हटलं काम कुठलं जास्त करायला आवडतं तर मला विनोदी काम जास्त करायला आवडतं. सिरियस पण? सिरियस मी केलेलं आहे, खूप कामं केली. आता चंद्रमुखी नावाची फिल्म आलेली होती प्रसाद ओक यांची, त्यात माझं सिरियसच काम होतं, ज्याला मला आत्ताच बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर अवॉर्ड सुद्धा मिळालं. पण मी जास्त मला आवडतं कॉमेडी करायला. नाउ विथ दी करंट ट्रेंड्स इन सोशल मीडिया कॉमेडी करणं किती डिफिकल्ट आहे टू मेक समवन लाफ? इट्स रिअली व्हेरी डिफिकल्ट. एक म्हणजे प्रत्येक फ्रंटवर कॉमेडी होत आहेत. म्हणजे प्रत्येक जण आज मीडियावर स्वतःचे रील्स टाकतायत, स्वतःचं काहीतरी स्टँडअप टाकतायत. त्यामुळे इटसेल्फ त्यांची एक कॉमेडीची कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. आणि आम्हाला टेलिव्हिजनवर काम करताना खूप रिस्ट्रिक्शन्स आहेत की आम्ही कुठल्याही, पूर्वी काय व्हायचं, कुठल्याही राजकीय कुठल्याही याच्यावर आम्ही कॉमेंट्स करू शकायचो. हल्ली तसं वातावरण राहिलेलं नाही. लोक जे ट्रोलिंग सुरू करतात लगेच आणि पीपल दे डोंट लाईक इट. त्यामुळे खूप लिमिटेशन्स आलेले आहेत लिहायला. कुणाच्याही बॉडी शेमिंग चालत नाही फार, किंवा अनेक लिमिटेशन्स आलेले आहेत. आमची कोंपणं जी आहेत, बाउंड्रीज त्या हळूहळू कमी होत चाललेल्या आहेत आणि त्याच्यात आम्हाला कॉमेडी करायची असते, रेग्युलर करायची असते, रेग्युलरली रोज करायची असते आणि एव्हरी टाइम नवीन असते. तुम्ही समजा एखाद्या गायकाचं गाणं ऐकलं
आणि तेच गाणं दुसऱ्या कोणत्यातरी गायकाने ऐकलं तर तुम्हाला यू फील द डिफरन्स. यू से त्यांनी मस्त गायलं होतं, यांनी छान गायलं. पण तुम्ही एकदा जोक ऐकल्यानंतर ना त्याची एक्सपायरी डेट संपून जाते. यू से अरे मी हा ऐकलाय, त्याच्यात काही मजा नाही. सो एव्हरी टाइम यू नीड टू क्रिएट अ न्यू वन अँड दॅट्स व्हेरी चॅलेंजिंग अँड एव्हरी डे वी हॅव टू डू दॅट. सो व्हॉट इज युअर इन्स्पिरेशन फॉर पंचेस? पंचेस असं नाही, माझं इन्स्पिरेशन माझे 3 देव आहेत त्याच्यात टोल्ड यू. एक रोवन ॲटकिन्सन आहे, म्हणजे याला मिस्टर बीन म्हणून ओळखतो सगळे. त्यानंतर चार्ली चॅप्लिन आहे आणि पु ल देशपांडे माझे आवडते लेखक आहेत. 3 लेखकांकडे बघत बघत मी खूप नर्चर झालो आणि त्यांचं वाचन, त्यांच्या नाटकात काम करत करत स्वतःला खूप अपग्रेड करून घेतलं मी किंवा त्याचा प्रयत्न केला मी. तर त्यामुळे त्यांच्यासारखं कधीतरी लिहायला जमलं पाहिजे किंवा त्यांच्यासारखं परफॉर्म करायला जमलं पाहिजे, जे चार्ली चॅप्लिन यांनी काही वर्षाकाळी करून ठेवलेलं होतं. की त्यांच्या कॉमेडीतला जो पॅथॉस होता दॅट वॉज की मला तिकडे मी खूप अट्रॅक्ट झालो. की नुसती कॉमेडी नव्हती, त्याच्या मागे ना त्याला काहीतरी खूप म्हणायचं होतं. त्याच्या मागे एक थिन लाईन होती आणि ती थिन लाईन खूप हलवून टाकायचं आपलं मन, जसं पु ल देशपांड्यांच्या अनेक याच्यात आपण बघितलं असेल. तर तो मला खूप अट्रॅक्ट करून गेला. तर मला बस त्यांच्यासारखं थोडंफार 5 पैसे जरी जमलं त्यांच्या एवढं तरी जीवनाचं सार्थक झालं असं समजेन. If you analyze yourself, you are a good writer or good actor? I don't know, because I haven't analyzed myself as yet. Because when you start analyzing yourself ना, की मी काय जास्त आहे, बिकॉज मला असं वाटतं की त्यापेक्षा उद्या काय करायचं आहे ना, त्यात रायटर म्हणून किंवा ॲक्टर म्हणून मला जास्त काय काम करायला मिळणार आहे, की मी काय करू शकतो जास्त चांगलं, याकडे लक्ष मी देतो. कारण मी ॲनालाइज नाही करत. माझ्या काही परफॉर्मन्सेससुद्धा असे मला सॅटिस्फॅक्टरी लेवलला होत नाहीत. इट्स कॉमेडी, रोज केल्यामुळे कधीतरी असं होऊ शकतं. पण त्यावेळेला मी माझे झालेले स्किट्स बघतो. वी ऑलवेज डिस्कस विथ आमचे गोस्वामी सर की व्हॉट हॅज गॉन रॉंग, आज काय करायला पाहिजे होतं, काय नाही. मला असं वाटतं की ते जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही एखादी गोष्ट केल्यावर तुमच्या मिस्टेक्स तुम्हाला कळल्या पाहिजेत आणि तुम्ही ॲडमिट केल्या पाहिजे स्वतःशी. तुम्ही यशाच्या धुंदीत राहिलात ना, आमच्याकडे तसे खूप हे आहे की लोक तुम्हाला खूप ओळखतात, लोक खूप फॅन फॉलोईंग वाढतं तुमचं आणि तुम्ही काय यशाच्या धुंदीत असतात, नशेत असता आणि त्यामुळे ना तुम्ही सेल्फ ॲनालायझिंग करणं हा प्रकार बंद करता. तर मला असं वाटतं की तो सेल्फ ॲनालायझिंग प्रकार हा झाला पाहिजे. पण मी माझा सेल्फ ॲनालायझिंग हा प्रॉपर माझं काम बघून करतो की काय चुकलं आहे. मला बरोबर स्किट झाल्यानंतर मला कळलेलं असतं की हे चुकलेलं आहे, माझं काहीतरी गणलेलं आहे याच्यात म्हणून. You have a celebrity status now, and I'm sure when you travel across Maharashtra, tumhala almost all of them know you. Yeah. How difficult is to keep your head on your shoulder when you have such a celebrity status? No, this is a very temporary phase. That's what I feel. When you become a celebrity, it's a temporary phase. As Samir, there is going to come someone who is going to replace me after few years. I know that. मला असं माहिती आहे की कोणतरी येणार आणि मला रिप्लेस करणार आहे. ही फेज जर तुम्ही, कारण मी ना जेवढं यश बघतोय त्याच्यापेक्षा जास्त मी फेल्युअर बघितलेलं आहे. मी म्हणतो ना अपयश बघितलेलं आहे अनेक वर्ष. 29 वर्ष काम केल्यानंतर आज तुम्ही माझ्याकडे इंटरव्ह्यू घ्यायला आलेला आहात. असं नाही की 2 वर्षात तुम्ही माझ्याकडे इंटरव्ह्यू घालेला आहे. माझं करिअर सगळं ढाणूकर कॉलेजमध्ये सुरू झालं आणि त्या नाट्य ह्याच्यात सुरू होऊन अनेक वर्ष 5,000पेक्षा जास्त शोज मी केले. अनेक कार्टून आम्ही बघतो, त्या फिल्म्स मी लिहिल्या आहेत तिकडे. यू मस्ट बी नोईंग शिनचॅन वगैरे जे आहेत कार्टून्स आहेत त्या अनेक 1.5-2 वर्ष मी लिहिलेले आहेत. तिथे मी खूप लिखाणात हे झालो. अनेक सिरियल्स लिहिलेल्या आहेत मी. तर हे ना असं पटकन आलेलं नाही आहे हे, किंवा मला त्याची किंमत माहिती आहे. आणि उद्या जरी गेलं ना तरी माझ्या गरजा फार कमी आहेत. म्हणजे मी असं काही हे नाही होणार मला प्रॉब्लेम. वाईट काम केल्याचं दुःख नक्कीच होईल, पण मी कोणी नसताना सुद्धा लोक ओळखत नव्हती. आज त्या टेलिव्हिजनमुळे घराघरात पोचलो. जर उद्या आम्ही चांगलं काम नाही केलं तर पीपल आर गोइंग टू फॉरगेट मी. ते विसरणार आहेत मला. व्हॉट इज युअर आयडियल रिटायरमेंट, की एक दिवस असं झालं तर यू विल फील की ओके नाव आय एम रेडी टू रिटायर? रिटायरमेंट मनात असते तुम्ही नोकरी सोडलीच नसते. मी ऍक्टर का झालो असतो. But are you looking at, even as an actor, people look at, okay, I am going to achieve this and then say, okay, done? नो, असं काही नाही आहे. मला असं वाटतं ॲक्टिंग याच्यात ना ते योग असतात सगळे, की तुम्हाला ते काम येतं. ते कधी येतं हे तुम्हाला माहीत नसतं. तुमच्या वयाच्या 60व्या वर्षी पण येऊ शकतं. त्यामुळे त्याचा पूर्ण विचार न करता मला एवढंच म्हणणं आहे की उद्या जर समीर चौघुले कुणालाही दिसले तर त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आलं पाहिजे. दॅट्स व्हॉट
मॅटर्स टू मी अ लॉट. की आज कोणी मला भेटलं की सगळ्या फॅमिलीतले माझ्याकडे बघितल्यावर अरे समीर चौगुले, त्यांना मी सेलिब्रिटी नाही वाटत, त्यांना त्यांच्या फॅमिलीतला एक मेंबर वाटतो. दॅट्स रिअली मॅटर्स. तर ते आयुष्यभर राहिलं पाहिजे. 70 वर्षाचा म्हातारा जरी झालो तरी तरुण पिढी आली तरी तरी बघितलं पाहिजे आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलं पाहिजे. तरच तुम्हाला एक काहीतरी केल्याचं समाधान आहे. अदरवाईज काम प्रत्येकजण करत असतं. आणि मी 10 वर्षांनी मी काय होणार याचा खरंच नाही विचार करत. मी कधीतरी विराट कोहली यांची पॉलिसी फॉलो करतो. त्यांच्या काही इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की त्या 3-3, 4-4 ओव्हरच प्लॅन करतात. 4 ओव्हर काय आपले किती रन करायचे आहेत चेस करताना तेवढंच प्लॅन करतो विराट कोहली. मग 4 ओव्हरनंतर उरलेले 4-5 ओव्हर प्लॅन करतो तो. मी एवढे छोटे छोटे टार्गेट्स घेतो. आत्ताचं टार्गेट आहे, आज संध्याकाळी माझा इव्हेंट आहे, तिथे मी कसा चांगला करायचा, मी तेवढंच टार्गेट ह्या क्षणाला घेतलंय. Okay, last few questions. I know you are in a hurry. Yeah. Which is the best feedback you have ever got? सगळ्यात जास्त चांगला फीडबॅक होता जेव्हा शासनाने कोविड सेंटर्समध्ये लाफ्टर थेरपी म्हणून हास्यजत्रा दाखवायला सुरुवात केली. हे आमच्यासाठी ग्रेट फीडबॅक होता. अनेक सेंटर्समध्ये आमच्या सोनी मराठीने प्लाझ्मा पुरवले, ते LCDs पुरवले, टेलिव्हिजन्स, आणि त्याच्यावर रोज रात्री 7:30 ते 8:30, 9, 1.5 तास हास्यजत्रा दाखवायचे ॲज अ लाफ्टर थेरपी. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या इंडियन आर्मीमधले अनेक जवान आहेत, मेजर आहेत, ते आम्हाला येऊन भेटतात, फोन करतात की आम्ही सगळे मिळून हास्यजत्रा बघतो. जर त्यांच्या चेहऱ्यावर एवढं हास्य येत असेल, ज्यांच्यामुळे आज आपण लिटरली आपली हे आहे, एक्झिस्टन्स आहे, आणि ते काय कुठल्या लेवलला तिकडे सियाचीन मी जाऊन बघितलेलं आहे, तिकडे लेह लडाखच्या इकडे कुठल्या लेवलला ती लोक ॲडव्हर्स कंडिशनमध्ये आपल्या देशाचं रक्षण करत असतात. जर त्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये सुद्धा काही सेकंद का होईना, मिनिटं, त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येत असेल आमच्यामुळे, माझ्यामुळे, तर ह्याच्यासारखा दुसरा फीडबॅक नाही आहे. जनरल सगळेच सांगतात की आई आजारी होती, अनेक आत्महत्या थांबलेल्या आहेत हास्यजत्रेमुळे. आमच्याकडे तशी रिटर्न त्यांची पत्र आहेत की खूप हे झालेलं आम्हाला, आणि देन आम्ही निर्णय बदलला. हास्यजत्रा बघितलं, आम्हाला खूप हसलो, आम्ही रिलॅक्स झालो, आणि वी चेंज अ डिसिजन. हे असे फीडबॅक अगणित आहेत. So now when you go to the airport, Mumbai airport, people must be recognizing you. Difficult वाटतं की प्रायव्हसी नाही, आनंद होतो, कशाला खोटं बोलायचं ना. सी, जेव्हा कोणीतरी तुम्हाला ओळखतं, इट्स अ ग्रेट फिलिंग. आय मीन फॅन फॉलोइंग असतं की त्यासाठीच ऍक्टर काम करत असतो. आज त्यासाठीच काम करत असतात. पण लोक आहे ना, ज्या पद्धतीने अप्रोच होतात ना, ते खूप असं भारून टाकणार असतं. कारण मराठी माणूस असतो ना, मराठी माणूस, आता तुम्ही गोव्यात जरी राहिलात तरी मराठी माणसंच आहात तुम्ही. त्यांचे प्रेम करण्याची पद्धत ही एकदमच वेगळी असते. ते म्हणजे तुम्हाला कुटुंबातला एक मेंबर करतात. मग म्हातारे कोतारे आजी आजोबा सुद्धा डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतात वगैरे. हे सगळं वेगळ्या पद्धतीने असतं. ते खोटं नसतं. ते नुसत्या तोंडातून आलेले शब्द नसतात, ते त्यांच्या हृदयातून आलेले शब्द असतात. त्यामुळे मी कधीतरी म्हणतो की मला मराठी टेलिव्हिजनवर, मराठी क्षेत्रात काम करायला मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. गोवा कनेक्शन, लास्ट कपल ऑफ क्वेश्चन्स. तुम्ही गोवामध्ये पण का परफॉर्म केला होता? हो, केलंय. कुठे? कला अकादमीत? कला अकादमी ही अशी वास्तू आहे जी मला खूप प्रेरित करते, खूप पॉझिटिव्हिटी देते. कारण मला माहीत नाही, त्या अख्ख्या वास्तूतनं खूप पॉझिटिव्हिटी आहे. तिकडे आजपर्यंत झालेले सगळे प्रयोग सणसणीत होतात. त्या वास्तूत एक कल्चर आहे गोव्यात, आणि त्या वास्तूला सुद्धा खूप मोठा इतिहास आहे. इनफॅक्ट आज त्या वास्तूचं ओपनिंग झालं आहे, रिओपनिंग. मी सकाळी जाऊन आलो तिकडे नुसतं फील घेण्यासाठी. आणि आपले जे गावडे साहेब आहेत, मंत्री म्हणजे गोविंद गावडे, त्यांच्याशी भेट झाली माझी आज सकाळी. मी त्यांना सांगितलं मी फक्त फील घ्यायला आलोय गोव्यात, आणि या वास्तूचा फील घ्यायला आलोय. मला माझ्या बायकोला दाखवायची होती की वास्तू किती सुंदर आहे. मग आपण म्हणतो ना, एखाद्या सुंदर बाईच्या गळ्यातला हार आहे तो, तसा अख्ख्या गोव्यातल्या गळ्यातला हार कला अकादमी आहे. तिकडे गेल्यावरच ना काहीतरी एकदम रिलॅक्स, एक म्हणतात ना, एक मेडिटेशन आहे असं वाटतं. कारण मागे जी खाडी आहे ना, तिकडे मी अनेक वेळेला बसून लिखाण केलेलं आहे, माझं वाचन केलेलं आहे. दर्या संगम. आय डोंट नो, म्हणजे खूप सुंदर वास्तू आहे. त्यामुळे मी तिकडे जाऊन एक थोडासा पाया पडतो त्या वास्तूला आणि येतो. मग गोव्याचं कनेक्शन हा फार जुना आहे. सगळीकडे प्रयोग केलेले आहेत मी नाटकांचे. ॲज अ टोल्ड यू, यदा कदाचित नावाचं नाटक होतं, त्याच्या जवळजवळ 3,000 प्रयोग आम्ही केले. तर इथे कला अकादमी, फोंडा किंवा म्हापसाच्या मार्केटमध्ये गणपतीत आम्ही अनेक शोज केलेले आहेत. ते शिरसाट लॉज जे आहे तिथे आम्ही नेहमी राहायचो म्हापसाला. काल पण मी बघितलं, सगळ्या आठवणी मला जागृत झाल्या. त्यामुळे गोव्याचं कनेक्शन खूप जवळचं आहे.
आणि मला गोव्याची लँग्वेज भाषा खूप आवडते ऐकायला. कोकणी. मला असं वाटतं ना की दुधात साखर घातल्यावर दूध कसं लागतं तशी कोकणी भाषा येते. त्यातल्या शिव्या सुद्धा ऐकायला ना फार गोड वाटतात. कारण त्यातनं अनुस्वार असतात तुमच्या ना, ते अनुस्वार जेव्हा तुमच्या तोंडातून बाहेर पडतात ना, ते फार फील्स रिअली गुड. तर मला ती कळते बऱ्यापैकी, पण बोलता येत नाही. त्यामुळे मी सगळे तुमच्या कोकणी बांधवांचे भगिनींचे माफी मागतो की मला बोलता येत नाही, पण मी नक्की शिकण्याचा प्रयत्न करेन. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू थँक्यू थँक्यू. हे आशिल्ले समीर चौगुले. ते म्हणटा की गोंयचेर मोग आसा तांचो तो कायम पयलीं पासून आसा आनी फुडें चालू उरतलो. आनी हांसोवप हेजे सारकें मेडिसीन ना, कारण हांसता हांसता खूब जाणांचे जिवूय वाचलेले आसा. जे स्वता आत्महत्या करपाक गेले तांणी बी महाराष्ट्राची हास्य जत्रा पळोवन मन परिवर्तन करून बरें जीवन जगल्या. सर देव थँक्यू व्हेरी मच. थँक्यू व्हेरी मच. आणि सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा. तुम्हाला. येस. तुम्ही पळयता ती खाशेली मुलाखत तुमचे फेवरेट वेबसायटीची www.goaNewsUp.com. कीप वॉचिंग.